कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ह्यात दीपावली परब उमेदीन आणि उत्साहान झाली। ग्रामीण भागात शेतकऱ्याली विशेष सांप्रदायिक पद्धत आचरण बुधवाराक झाली। सोमवाराक लक्ष्मी पूजा झाल्यानंतर ग्रामीण भागात शेतकऱ्याली श्रद्धा भक्तीची पद्धत सुरू झाली। बुधवाराक ग्रामीण भागात परबेचो वातावरण झाल्लो। गोपूजाकनंतर गरवा खुबळेचे हे महत्त्वाचे आचरण। गरवाक अलंकार करून पूजा करचे संप्रदाय तसेच वागरो झटकदेव असे ग्रामीण भागात लोकांन विश्वास आणि मानचे देवाक पूजा आणि इतर धार्मिक पद्धत जाता। गावच्या सीमेचेर किंवा शेतात ही पूजा आणि पद्धत पूर्ण करतात। दीपावली उजवाडाची परब। काळकाच्यान उजवाडाक येवचे म्हणल्यार त्रासाच्यान सुखाच्या जीवनात पाऊल दवरचे। पण उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अलग अलग भागात अलग अलग समाज आचरण करची पद्धत वेगळी आसा। गोपूजा करचे दिवस अंकोला तालुकाच्या क्षत्रिय कोमारपान समाज एक विशिष्ट पद्धत सांप्रदायिक आचरण करता। अंकोला तालुकाच्या होन्नीकेरी तसेच कुंभारकेरी ह्या भागाचे कोमारपान समाज दीपावलीच्या तिसरे दिवस होंडे आटा म्हणल्यार कट्टान मान खेळचो खेळ। बलिपाड्य दिवस हो खेळ अंकोला शहरात खेळतात। कट्टान मारतना बी तेक एक नियम असा। दिंबेकंच्यान सकल भागाक मारचे। कट्टान मारूक कात्यान तयार केल्ले चाबुका सारखे कुर्ता तेतूत कट्ट दवन मारतात। ही पद्धत परंपरागत चलत येयला। ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ। ಬಂಧುಗಳೇ, ಇಂದು ಮೂಡರಿಯದಂತ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಷ್ಟು
ಮಸ್ತ್ ವಯಸ್ಸಾದ್ರು नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप मेन रोड सदाशिवगड कारवार। मंगळवाराक उत्तर कन्नड जिल्ह्याच्या काही प्रदेशाच्यान सूर्यग्रहण पळोवंक मेळ्ळो। कारवार शहराच्या कोडीबाग ब्रिजा वयल्यान सुद्धा सार्वजनिकान सूर्यग्रहण पळयले। कारवार शहराच्या विज्ञान केंद्राच्यान सूर्यग्रहण पळोवंक अवकाश दिल्लो। सार्वजनिकांक काळो चस्मो दिवन आणि टेलिस्कोप मार्फत ग्रहण पळोवंक सोय केल्ली। 15% मात्र ग्रहण कारवारच्यान पळोवंक मेळ्ळो। उत्तर कन्नड जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी जिल्हा पंचायत CEO प्रियांगा एम आणि इतर अधिकारी विद्यार्थी आणि सार्वजनिकांन ग्रहण पळयले। दीपावळी परबेच्या बलिपाड्य निमित्तान कार्मिक खात्याचे मंत्री शिवराम हेब्बारेमी बुधवाराक गोपूजा केले। कारवार शहरात लायिल्ले फायबर डिवायडर आणि रब्बर हम्स तुटून गेलात। नगरसभेन दुरुस्त करचे कार्य करूंक जाय अशी सार्वजनिकाली मागणी आसा। कारवार शहराच्या रस्त्यार रब्बर हम्स काही कडेन तुटून वचून खिळेत वयर आसात आणि हे खिळे वाहनाच्या टायराक लागून टायर पंक्चर जातात। हंप ना आशिल्ल्यान वाहन सुद्धा खूप वेगान वयतात आणि अपघात घडची शक्यता जास्ती आसा।
तसेच फायबर डिवायडर सुद्धा निकळलात. हे सगळे दुरुस्त करचे कार्य नगरसभेन करूक जाय आणि अपघात जावचे चुकोक जाय अशी सार्वजनिकांन मागणी केला. आयज येतात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.